हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे कफ सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे अस्ताकाइन डीएक्स सिरप. अस्ताकाइन डीएक्स सिरप यामध्ये कंटेन आहे डेक्स्ट्रोमिथॉर्पेन हायड्रोब्रोमाइड अँड क्लोरफेरामाइन फिनिलफायरिन हायड्रोक्लोराइड सिरप. यामध्ये डेक्स्ट्रोमिथोप्रेन हायड्रोब्रोमाइड हे 50 mg आणि क्लोरफेरामाइन हे 2 mg आणि फिनिलफायरिन हायड्रोक्लोराइड 5 mg असते. अस्ताकाइन डीएक्स सिरप हे सर्दी आणि खोकल्यावरील उपचारांसाठी केला जातो. हे वाहणारे नाक, भरलेली नाक, शिंका येणे, डोळ्यात पाणी येणे आणि रक्तसंचय यासारख्या लक्षणापासून जलद आराम देते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत उलटी, डोकेदुखी, खाज, मळमळ. याचे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत जसं की डेक्सॉइन सिरप, कफरिल डीएक्स सिरप, फ्लूफोड सिरप, इझी कप डीएक्स सिरप आणि बायोमेड डीएक्स सिरप. असे अजून पण कप सिरप आपण बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.